नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. हळयाळ तेरगाव जिल्हा पंचायत व्याप्तीत काँग्रेस तर्फेन लोकसभा निवडणूक प्रचार. हळयाळ कारवार जिल्ह्याच्या हळयाळ तालुका तेरगाव जिल्हा पंचायत व्याप्तीच्या लोकसभा निवडणुकीच्या काँग्रेस प्रचार सभेत काँग्रेस उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर हेमी निवडणूक प्रक्रियेची पूर्वभावी सभा आयोजित केली. या वेळार डॉक्टर अंजली हेमी सांगले की बीजेपीचे प्रमुख सांगतात की हिंदुत्व फक्त बीजेपीनच राखून दवरला म्हण, जाल्यार मोगल ब्रिटीश येईल तेन्ना हिंदू धर्माक संकट येऊ कोणीच सोडले ना, जाल्यार आत मात्र हे संकट बीजेपी पक्षापासूनच जाता. छत्रपती शिवाजी श्रीरामाक अपमान जाता. राम सीता लक्ष्मण आणि हनुमंत एकूच कडेन आसूं जाय, जाल्यार बीजेपीन राम मात्र एकच दवरला. व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी तरुणाक दाखोवन इतिहास आणि धर्म बाद करतात असो तेमी आरोप केलो. बीजेपीन राजकारण करताना खिंच्याच देवाक सोडले ना, खिंच्या साधू संताक सोडले ना. हिंदू धर्माक अपाय दुसऱ्या खिंच्यान ना तर बीजेपी कडच्यान आसा असो अंजली निंबाळकर हेमी सांगले. शिवाजी हेमी सगळ्या जातीक धरून हिंदू धर्म स्थापन केल्लो. खिंच्या एक जातीक न्ही, तो हिंदू धर्म बीजेपी पक्षच वाट लायता असो तेमी आरोप केलो. या वेळार राज्य सुधारणा आयोगाचे अध्यक्ष श्री आर.व्ही. देशपांडे हेमी सांगले की राष्ट्र राज्य तालुक्याच्या अभिवृद्धीक महिलेले योगदान मुख्य आसा. लोकसभा निवडणुकेक उत्तर कन्नड जिल्ह्यात अजूनपर्यंत बीजेपी पक्षान महिलांक तिकीट दिले ना, जाल्यार काँग्रेस गॅरंटी योजनेन महिलांक तिकीट दिला. महिला सबलीकरणाक प्रयत्न जावसाठी सगळ्या महिलांक अंजली हेमकां मत दिवन निवडून हाडूं जाय अशें तेमी सांगले. या वेळार जिल्हा पंचायत माजी सदस्य कैतान बारबोत, जिल्हा पंचायत माजी उपाध्यक्ष संतोष रेणके, रवी तोरणकट्टी, अजर बसरीकट्टी, डी.वाय. डांगे आणि पक्षाचे इतर कार्यकर्ते हजर आशिल्ले. ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಮೇಡಮ್ ಅವರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಮತ ಖಾನಾಪುರ ಕಿತ್ತೂರು ಸೇರಿ ತಾವು ಎಲ್ಲರೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಮತ ಹಾಕ್ತೀರಿ ಅಂತ ವಿಶ್ವಾಸ ನನಗೆ ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಒಮ್ಮೆ ಸತಿ ನಿಮಗೆ ಕೈ ಮುಗಿದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಭರವಸೆ ಕೊಡಬೇಕು. ಮತ್ತೆ ಅದರಿಂದ ಸರಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅರ್ಥ ಆಗಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಆಪರೇಷನ್ ಮಾಡಬೇಕು. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಗುಂಕಿ ಮೇಲೆ ತಾವು ಎಲ್ಲರೂ ಸರಿ ಆಗ್ಬೇಕು. ಕರ್ನಾಟಕ ಜೈ ಕಾಂಗ್ರೆಸ್. ನನಗೆ ಭರವಸೆ ಯಾರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಕೊಡ್ತೀರಾ? ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಕೊಡ್ತೀರಾ? ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ತಾಯಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಈಗ लोकसभा निवडणुकीचे उमेदवारातर्फे काँग्रेस आमदार सतीश सैल हेमगेली जोरदार प्रचार सभा. कारवारचे आमदार श्री सतीश सैल हेमगेल्या अध्यक्षतेत कारवार ब्लॉक काँग्रेस वतीन लोकसभा निवडणूक उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर हेमगेल तर्फेन प्रचार जोरात सुरू आसा. कारवार तालुक्याच्या माजाळी, मुडगेरी, अस्नोटी, हणकोण, घाडसाई, गोटेगाळी, मल्लापूर या ग्रामपंचायत व्याप्तीच्या भागाभागात प्रचार सभा आयोजित करून सार्वजनिकांनी काही अभिवृद्धीच्या दृष्टीन रखडील कामां जाणून घेतली. या वेळार समीर नायक, शंभू शेट्टी, रवींद्र नायक, जी.पी. नायक, पक्षप्रमुख, जनप्रतिनिधी आणि इतर कार्यकर्ते हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.